कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक। मालवण येथे झालेल्या किल्ले बनवणे स्पर्धेत मुरुड जंजिरा किल्ला प्रतिकृतीनं प्रथम क्रमांक पटकाविला। दिवाळीच्या पार्श्वभूमीवरती किल्ले स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं होतं। यामध्ये किल्ले मुरुड जंजिराची हुबेहूब प्रतिकृती साकारण्यात आली होती। दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं